नमस्कार, चंदाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दोडक्याचं भरीत बनवून दाखवणार आहे। हे दोडक्याचं भरीत मी तेलात वाफवून करणार आहे। खायला एकदम छान लागतं। ते दोडक्याचं भरीत कसं बनवायचं आणि त्यासाठी लागणारं साहित्य कोणतं ते आपण पाहूया। तर हे मी एक दोडका घेतलाय। नंतर आपल्याला वरची साल काढून घ्यायची शिरा सगळ्या। कोथिंबीर बारीक चिरून घेतली, कांदा बारीक चिरून घेतले, टोमॅटो बारीक चिरून घेतले, मिरची जिरे आलं लसूणची पेस्ट केली, गरम मसाला घेतले, मसाल्याच्या डब्यातले साहित्य लागणार आहे। तर हे मी दोडका घेतला, त्याच्यात आपण वरचं साल काढून घेऊया। शिरा सगळा हे आपण काढून घेऊया। तर हे सगळा शिरा मी काढून घेतलेत, पूर्ण काढलेत। आता ह्याचे आपल्याला चिरून घ्यायचे। आता एका प्लेटमध्ये ठेवते। याच्यात आपण पहिल्यांदा मी दोन भाग केले, कडचं काढून टाकूया। पहिला तुकडा एक खाऊन बघूया कसा आहे दोडका। कडू असला तर टाकून द्यायचं, चांगला असलं तर घ्यायचं। त्याचे मी असे 6 काप केलेत। आता एका पातेल्यात ठेवते। आता हे आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। तर मी धुवून एका प्लेटमध्ये ठेवते। आता आपण गॅस पेटवूया। आता गॅस पेटवून त्यावर मी कढई ठेवते। कढई गरम झाली की त्यात आपल्याला तेल ओतायचे। तर तेल होते फोडणीसाठी। आता ह्यात आपण मोहरी आणि जिरे टाकूया आणि नंतर दोडक्याचे आपल्याला जे काप केलेत ते टाकूया। तुम्हाला कुठल्या साईजचे करायचे ते तुम्ही करू शकता। ते मी तेलात परतून काप आता झाकून ठेवूया। तेलात परतून थोडा वेळ परतायचं तेलात चांगलं आणि झाकून ठेवायचं। ते थोडा वेळ आपण झाकून ठेवूया बारीक गॅस करून। तर बारीक गॅस करून झाकून ठेवूया आपण। थोडा वेळ झालं की आपल्याला झाकण काढून बघायचं आहे वाफरले का। परत हलवायचं आणि परत थोडा वेळ आपण झाकून ठेवूया। परत थोड्या वेळाने आपण झाकण काढून घेऊया आणि परत परतून घेऊया। दोन्हीकडनं चांगलं वाफरलंय। अजून थोडा वेळ आपण ठेवूया, म्हणजे पूर्ण ते शिजलं पाहिजे। बारीक गॅसवर ठेवायचं। आता मी काढते झाकण। तर हे वाफरलंय चांगलं, उलटण्यानं दाबून बघितले। आता हे पूर्ण उलटण्याचे आपले बारीक बारीक तुकडे करून घेऊया। आपल्याला त्याचं भरीत बनवायचं आहे। स्मॅश करून घ्यायचं, जेवढं बारीक करता येईल तेवढं करायचं। तर मी उलटण्यानं केले, तुम्हाला पाहिजे त्याने तुम्ही करू शकता। त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया। शिजल्यामुळे ते स्मॅश लवकर होतात। आता यात मी चिरलेला कांदा घालते। नंतर त्यामध्ये आपण टोमॅटो टाकूया चिरलेला। जर तुम्हाला टोमॅटो टाकायचे तर नाही टाकला तरी पण चालते। गरम मसाला टाकूया, नुसता कांदा टाकला तरी पण चालते। आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकले, त्याऐवजी तुम्ही काळा तिखट टाकलं तरी पण टेस्ट छान लागते। कोथिंबीर टाकते चिरलेली, मीठ टाकूया चवीपुरतं, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं लाल तिखट टाकूया। आता आपण थोडा झाकून ठेवूया। हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही काळा तिखट वापरलं तरी पण चालते, लाल तिखट काळा तिखट। आता झाकण काढले थोड्या वेळाने मी परत आपण हलवून घेऊया। आता मी गॅस बारीक केलेला होता। आता परत आपण हलवून थोडा वेळ झाकून ठेवूया। तर आपलं हे दोडक्याचं भरीत तयार झाले। आता मी गॅस बंद करते। आता झाकण काढूया आणि उलटण्याने आपण हलवून घेऊया। त्यात आता चिरलेली कोथिंबीर घालते। तर आपल्या दोडक्याचं टेस्टी असं भरीत तयार झालं। हे भाकरीवर खायला एकदम छान लागतं। तर तुम्ही अशा प्रकारे नक्की भरीत करून पहा। मी एका प्लेटमध्ये काढून घेते। अशा प्रकारे तुम्ही दोडक्याचं भरीत करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि दोडक्याचं भरीत करायला विसरू नका। धन्यवाद।